चौफुल्याला म्हसोबा चौकात साखरेचा वापर न करता गुळ खावा असे सल्ले दिले जातात। पण घरीपासून गुळ खाणं खूप सोपं असतं। आज मी बघणार आहे गुळ कसा बनवतात। चला तर बघूया। उसाचा रस काढल्यानंतर 3 मोठ्या कढया आहेत, त्यामध्ये हा रस टाकला जातो आणि त्यामध्ये केमिकल टाकून त्यावर प्रक्रिया केली जाते। तो तिथे भट्टीमध्ये टाकला जातो आणि त्यावर वेगळी प्रक्रिया केली जाते आणि त्यानंतर एंडला गुळ तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते। आणि गुळाची ढेप कशी बनवतात हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत। हे जे साचे आहेत गुळाच्या ढेपेचे साचे आहेत, यामध्ये टाकून गुळाची ढेप बनवली जाते। खूप छान आहे।
असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भटकंती आणि बरंच काही.